Hello friends, we are moving toward the math first. आजपासून आपण अल्जेब्रा क्लास सेकंड पार्ट आहे तो सुरू करणार आहे. दुसरा लेसन आहे तो सुरू करणार आहे. रियल नंबर्स, वास्तव संख्या. सेट मध्ये तुम्हाला सगळे जे नॅचरल नंबर्स, होल नंबर्स, सगळ्या संख्यांविषयीची माहिती दिलेली अप टू रियल नंबर्स. आता आपण डायरेक्ट प्रॅक्टिस सेट 2.1 घेऊ. यातली गणित घेतानाच बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मी समजावून सांगेन. Practice set 2.1. First, classify the decimal form of the given rational numbers into terminating and non-terminating recurring type. खाली काही गणित दिलेली आहेत, त्याच्यामध्ये टर्मिनेटिंग म्हणजे डेसिमल पॉइंट दिल्यानंतर किंवा डेसिमल फॉर्म दिल्यानंतर जो भागाकार टर्मिनेट होतो, संपतो, त्याला म्हणायचं टर्मिनेटिंग. आणि नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग टाईप म्हणजे आवर्ती ज्याला म्हणून आपण, जो भागाकार संपत नाही त्याला नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असं म्हटलं जातं. एक हिंट दिलेली तर तुम्हाला नीट लक्ष द्या. रिमेंबर, इफ द प्राइम फॅक्टर ऑफ द डिनॉमिनेटर ऑफ द रॅशनल नंबर आर 2 or 5 or 2 and 5, then the decimal form of the rational number is terminating. म्हणजे काय, समजा इथं खाली 5 आहे पा डिनॉमिनेटर मध्ये, हा 5 असेल किंवा 2 असेल किंवा 2 आणि 5 चे फॅक्टर असतील, फॅक्टर मध्ये 2 आणि 5 दोनच असतील फक्त, तर ते टर्मिनेटिंग आहे. and if the prime factors are other than 2 and 5, then the decimal form of the rational number is non-terminating and recurring. जर हा डिनॉमिनेटर खालचा, आता इथं पाहू आपण 11 आहे, त्याचे फॅक्टर पाडले तर ते 2 आणि 5 पेक्षा वेगळे येतात, म्हणून हा नॉन टर्मिनेटिंग आहे. थोडक्यात टर्मिनेटिंग आणि नॉन टर्मिनेटिंग ठरवताना तुमचं डिनॉमिनेटर मध्ये लक्ष असणं गरजेचं आहे. पहिलं 13/5, बघा इथं 5 आलाय, 5 किंवा 2 असेल तर तो टर्मिनेटिंग असतो, सो इट इज अ टर्मिनेटिंग. 2/11, इथं 11 चे जे फॅक्टर पाडले आपण तर 1 आणि 11 असे येतात, म्हणजे इथं 2 आणि 5 येत नाही, म्हणून नॉन टर्मिनेटिंग अँड रिकरिंग असा येतो. त्यानंतर 29/16, बघा आता हा जो 16 आहे, 16 चे जर तुम्ही फॅक्टर पाडले तर काय येतील रे, 2 multiply by 2 multiply by 2 multiply by 2, 2 दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. याचा अर्थ काय रे, याच्या फॅक्टर मध्ये फक्त 2 आलेले आणि आपली डेफिनेशन काय सांगते, 2 किंवा 5 असेल तर टर्मिनेटिंग, सो इट इज अ टर्मिनेटिंग. 17/125, तुम्हाला जर 125 चे फॅक्टर पाडायला सांगितले तर हे फॅक्टर येतील, त्याचे प्राइम फॅक्टर येतील 5 multiply by 5 multiply by 5, 5 5 25, 25 5 14. इथं सगळे 5 येत आहेत, दुसरा कुठलाही येत नाहीये, सो इट इज ऑल्सो टर्मिनेटिंग. 11/6, आता 6 चे फॅक्टर पाडायला लावले तुम्हाला तर ते 2 multiply by 3 असे येतील, म्हणजे इथं 3 वेगळा आलेला आहे. पहा, हा जो 3 आहे तो वेगळा आलेला आहे 2 आणि 5 पेक्षा, सो इट इज अ नॉन टर्मिनेटिंग अँड रिकरिंग, म्हणून तो नॉन टर्मिनेटिंग आणि रिकरिंग आहे. पुढचा सोपा प्रश्न आहे पहा, राईट द फॉलोइंग रॅशनल नंबर्स इन डेसिमल फॉर्म. दशम चिन्हात लिहायचंय, थोडक्यात भागाकार करायचा आणि दशम चिन्ह लिहायचं. 127/200, बघा इथं 200 ने 127 ला डिवाइड करायचंय. 127 ही संख्या 200 पेक्षा लहान आहे, पहिला भाग 0 चा गेला, 0. त्यानंतर आपण हे 127 घेतो आणि त्याच्यावर हा वरचा 0 येतो, उतरून घेतो, 1270 झाले. आता याला जर आपण 6 ने डिवाइड केलं तर बेसक 12, इथं 1200 येईल, 1270 मधून हे केले तर 70 उरतील, परत एक 0 आपण घेतला, पहिला 0 घेताना आपण दशम चिन्ह देतोय तर डेसिमल पॉइंट देतो. आता 700, 200 नी 3 चा भाग जाईल, 2×3=6, म्हणजे इथं 3 चा भाग दिला, 600 आलं. या दोघांची सबट्रॅक्शन केली तर ती येते 100, वरून परत हा 0 खाली उतरून घेतला, 1000 झाले. 200 ने 5 चा भाग जाईल, बघा इथं 5 दिले, 1000, आणि आन्सर येईल 127/200 इज इक्वल टू 0.635. त्यानंतर 25/99, 99 ने 25 ला डिवाइड करायचं, पहिला भाग 0 चा गेला, 25 उरले,
एक 0 वरून उतरून घेतला आणि आपण डेसिमल दिला, पॉइंट दिला. आता 99 दुने 198, दोनाचा भाग जाईल. 198 जे सबट्रॅक्ट केले तो 10 मधून 8 गेले 2, इथं 1 गेला, 15 मधून 10 गेले 5. आता 52 वरून एक 0 घेतला, 520, 5चा भाग जाईल. 5 ने जर याला डिवाइड केलं तर 495 येतंय गुणाकार केला तर, आणि ह्यांची सबट्रॅक्शन केली तर आपल्याला किती येते रे 25. इथं परत तीच फिगर आली आहे पहा, ही जी ओरिजिनल होती आपली 25 तीच आली आहे. याचा अर्थ काय रे, पुढे तीच संख्या रिपीट होणार आहे, रिपीट होणार म्हणून आपण त्याच्या डोक्यावर असा बार दिलेला आहे. मग 25/99 इज इक्वल टू 0.25 बार. आता 23/7, 7 भाग द्यायचा, 7 त्रिक 21, इथं 21 मायनस केले तर 2 वरती वरून घेतले 0, 0 घेतल्यामुळे इथं पॉइंट दिला आपण. आता 7 ने 7 टू 14, 6 उरले, एक 0 घेतला, परत 7 8 56, 4 उरले, परत एक 0 घेतला, 7 5 35, परत एक 5 उरले, एक 0 घेतला, 7 7 49, एक उरला, परत एक 0 घेतला, 7 1 7, 3 उरले, परत एक 0 घेतला, 7 चौक 28, आणि शेवटी किती आलं 2, 2 आलं. म्हणजेच ही संख्या परत रिपीट झाली इथं. आता जर आपण 0 घेतला इथं तर 7 दुने 14, परत इथून संख्या खाली रिपीट होईल. याचा अर्थ 2च्या पुढची संख्या आहे ती आहे तशी येणार आहे, आणि म्हणून 23/7 इज इक्वल टू 3.285714 हा रिकरिंग येईल, आवर्ती. 4/5, 5 ने 4 ला डिवाइड करायचं, पहिला भाग 0चा गेला, इथं 4 राहिले, एक 0 उतरून घेतला आणि पॉइंट दिला, 45 40, 8चा भाग जाईल, म्हणजे 4/5 इज इक्वल टू 0.8. त्यानंतर 17/8, आतमध्ये 17 लिहायचे आणि खाली 8, 8 दुने 16, एक उरला, एक 0 वरून घेतला पॉइंटच्या पुढचा, म्हणून इथं पॉइंट दिला आपण, आणि 8 1 8, खाली उरले 2, एक 0 घेतला, 8 दुने 16, खाली 4 उरले, परत एक 0 घेतला, 8 5 40, म्हणजे 17/8 इज इक्वल टू 2.125. इथं आता 0 आले त्यामुळं रिकरिंग वगैरे येणार नाही. क्वेश्चन 3, महत्वाचा प्रश्न. राईट द फॉलोइंग रॅशनल नंबर्स इन P/Q फॉर्म. तुम्हाला आता उलट करायचंय, P/Q फॉर्म मध्ये मांडायचंय. 0.6 बार, बार म्हणजे काय रे, आवर्ती. इथं लक्षात घ्या 6 6 6 6 6 6 पुढे येणार आहे, ते आपण बऱ्याच वेळा मांडण्याऐवजी 6च्या डोक्यावर बार देतो. गणित कसं सोडवले पहा. पहिल्यांदा हे जे काही दिलेले ते x मानायचं, लेट x इज इक्वल टू 0.6 बार. जर आता या बाजूला दोन्ही बाजूला आपण 10 ने मल्टिप्लाय केलं, इथं 10 ने मल्टिप्लाय केलं तर 10x येईल, इथं 10 ने जर मल्टिप्लाय केलं तर नीट लक्ष द्या. आता इथं हा काय आहे 0.6 बार म्हणजे काय 0.6666 असं वाढत जाणार आहे. जर तुम्ही याला 10 ने मल्टिप्लाय केलं तर हा 6 आहे तो इकडे सरकणार आहे, म्हणजे 6.6666 असं येणार आहे. हेच आपण कसं मांडू शकतो रे, 6.6 बार किंवा आवर्ती. म्हणून इथं 10 ने मल्टिप्लाय केल्यानंतर किती आलेलं आहे 6.6 बार. हे समजलं का? x ला 10 ने मल्टिप्लाय केलं, इथं 10 ने मल्टिप्लाय केलं, एक 6 इकडे येईल आणि परत इथं 6 येईल. आता ह्यांची वजाबाकी केली आपण 10x मायनस x, तर ह्याची पण वजाबाकी येईल 6.0 बार मायनस 0.6 बार. हे 6 बार निघून जातील, फक्त 6 राहील. 9x, 10x मधून एक गेला 9x, 9x इज इक्वल टू 6, देअरफॉर x इज इक्वल टू 6/9. आपण 3 ने भाग दिला तर 3 2 6 3 3 9, 2/3. x काय मानलेले आपण 0.6 बार, देअरफॉर 0.6 बार इज इक्वल टू 2/3 असं मानता येईल आपल्याला. सेकंड 0.37 बार, लेट x इज इक्वल टू 0.37 बार. हे x मानले. आता पहा इथं एकच 6 होता म्हणून आपण 10 ने मल्टिप्लाय केलं, इथं किती येत रे, दोन संख्या आहेत पहा 3 आणि 7, म्हणून इथं 2 0 ने म्हणजे 100 ने मल्टिप्लाय करायचं. जर याला 100 ने मल्टिप्लाय केलं तर 100x येईल, आणि याला 100 ने मल्टिप्लाय केलं तर हे 37 इकडे सरकतील आणि दुसरे 37 त्याच्या जागी येतील, म्हणजे 37.37 येईल. हे समजलं का? मी परत एकदा इथं सांगतो.
37 बार म्हणजे काय रे 0.37 37 37 अँड सो ऑन हे असंच वाढत जाणार आहे. जर तुम्ही याला 100 ने मल्टिप्लाय केलं तर हे दोन 37 आहेत ते इकडच्या बाजूला जातील असे, म्हणजे आन्सर येईल 37 पॉइंट आणि इकडे 37 37 37 असं वाढतच जाईल. याचाच अर्थ किती रे 37.37 बार असं लिहिता येईल आपल्याला. मग इथं ते लिहिलंय. आता या दोघांची सबट्रॅक्शन केली तर 100x - x इज इक्वल टू 37.37 बार. इथं 7 पाहिजे आणखीन मायनस 0.37 हे 37 ला 37 कॅन्सल येईल आणि फक्त 37 उरतील इकडं आणि इकडं 99 उरतील. तर लिहिले पहा 99x इज इक्वल टू 37. मग x इज इक्वल टू 37/99. 0.37 बार इज इक्वल टू 37/99. तुमच्या लक्षात आलं असेल उत्तर लिहिताना हे जे 37 आहेत दोन संख्या आहेत म्हणून 2 9 खाली येतील. इथं जर समजा 5 असेल पुढं तर खाली 3 9 येतील. 3.167 बार. लेट x इज इक्वल टू 3.17 बार. मग आता इथं किती रे 2 आहेत म्हणून 100 ने मल्टिप्लाय केलं 100x इज इक्वल टू हे 217 इकडच्या बाजूला आले तर 317 येतील आणि परत इकडे 17 बार येतील. त्यानंतर यांची सबट्रॅक्शन केली आपण 100x - x इज इक्वल टू 317.17 अपॉन 3.17. आता हे 17 ला 17 निघून गेले. 317 मधून 3 वजा केले 317 मधून 3 वजा केले तर 314 उरतील. इथं 314 पाहिजे, प्रिंटिंग मिस्टेक झाली इथं 314. मग x इज इक्वल टू इथं परत 314 अपॉन 99. मग इथं 314 अपॉन 99. आन्सर किती येईल 314/99. फिफ्थ वन 15.89. परत आपण त्याला x मानायचं मग त्याला 100 ने मल्टिप्लाय करायचं. 100 ने मल्टिप्लाय केल्यावर 89 इकडे सरकतील आणि परत 89 येतील त्याच्या जागी. त्या दोघांची सबट्रॅक्शन करायची. 1589 मधून 15 वजा केले तर 1574 राहतात. हे 99 इकडे आणले तर त्याला डिवाइड होतील. पाहिजे x इज इक्वल टू इथं डिवाइड झालेत 99 त्याला म्हणजेच 15.89 इज इक्वल टू 1574/99. आता 2.514 1 2 3 3 डेसिमल आहेत इथं म्हणजे 1000 ने गुणावं लागेल. पहिल्यांदा लेट x इज इक्वल टू 2.514 बार. देअरफॉर 1000x इज इक्वल टू याला 1000 ने गुणल्यानंतर हे 514 इकडे सरकतील आणि नवीन 514 येतील. इथं नवीन 514 आले पहा. मग या दोघांची सबट्रॅक्शन केली तर हे 514 ला 514 कॅन्सल होतील. 2514 मधून 2 गेले तर 2512 राहतील. मग याला 99 ने डिवाइड करायचं आणि 2.514 इज इक्वल टू 2512 डिवाइडेड बाय 999 हे फायनल आन्सर येईल. इथं आपला हा प्रॅक्टिस सेट 2.1 संपलेला आहे. सगळी गणितं व्यवस्थित लिहून घ्या, गणिताची प्रॅक्टिस करा आणि आपलं जे पहिला चॅप्टर लिहिलेलं आहे त्याच्या पुढे झाल्या प्रॉब्लेम सेट आहेत ते मी नंतर घेणार आहेत आपले क्लास सुरू झाल्यानंतर. टिल देन टेक केअर अँड बी सेफ. हॅव अ नाईस डे.